श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बखर. अध्याय 68. पोटशुळ्या ब्राह्मण. एक वैष्णव ब्राह्मण वृद्ध असून पोटशुळाने अतिव्याधीग्रस्त होता. त्याने बरेच दिवस महाराजांची सेवा केली. 150-200 सेवेकरी श्री समर्थांजवळ बसत असत. इतक्यांनी सेवा ती काय करायची? परंतु त्रिकाल दर्शन, तीर्थप्रसाद व त्यांच्याजवळ जाऊन बसणे हीच काय ती सेवा. थोड्याच सेवेकऱ्यांना निकट सेवा करावयास मिळे, म्हणजे छाट्या धुणे, पलंग झाडणे, स्वयंपाक करणे, फुले आणणे, दिवाबत्ती वगैरे करणे. महाराज कोठे जावयास निघाले म्हणजे त्यांच्या सामानाची ओझी वाहणे असो. पोटशुळा ब्राह्मण व्यथेने अतिव्याप्त झाला. साखर विहिरीवर महाराज बसले असता जवळच एक लिंबाचे झाड आहे. त्याच्या खाली बसून ब्राह्मण प्रार्थना करीत आहे. तो त्याचकडे पाहून समर्थ म्हणाले, काय रे, आम्ही तुझ्या बापाचे काय लागतो आहोत? उगीच आम्हा संन्याशांजवळ येऊन का मरतोस? असे बोलून उगीच राहिले. ब्राह्मण म्हणाला, महाराज, आम्हास आपल्याशिवाय कोण त्राता आहे? अनाथावर कृपा करावी. असे म्हणून मोठ्याने ओरडू लागला. ते ऐकून दीनदयाल कळवळले आणि म्हणाले, हत्तीच्या लेंड्या आणि या तुझ्या डोक्यावरील लिंबाचा पाला एकत्र करून खा, म्हणजे तुझा पोटशूळ जाईल. हे समर्थांचे वाक्य व ब्राह्मणाच्या शिरसावंद्य करून लगेच जाऊन त्या 2 जिन्सा एकत्र करून खाल्ल्या. दुसऱ्या दिवशी समर्थ तेथेच होते. पुन्हा तो ब्राह्मण महाराजांची प्रार्थना करू लागला की, महाराज, लिंबाचा पाला कडू फार लागतो. हे ऐकून भक्त काम कल्पद्रुम त्यास रागावून म्हणाले, अरे, या फांदीचा पाला खा, म्हणजे गोड लागेल. आहा, काय चमत्कार! त्या झाडास 3 फांद्या असून 2 कडव्या, व ज्या फांदीस समर्थांनी हात लाविला ती फांदी गोड. काय सामर्थ्य आहे! हे झाड अद्याप आहे. पुष्कळ लोक त्या फांदीच्या पाल्याचा प्रसाद म्हणून पाला काढून नेतात. हा अनुभव जे कोणी अक्कलकोटास गेले असतील त्यांना सर्वत्रांस ठाऊक असेलच. असो, त्या ब्राह्मणाचा पोटशूळ या औषधाने थोड्याच दिवसात गेला व तो समर्थचरणी अनन्य होऊन मजला अनुग्रह द्यावा अशी समर्थांची प्रार्थना करू लागला. तेव्हा महाराज म्हणाले, जा, कांद्याची बोंडे खा. या शब्दाचा अर्थ त्यावेळी तेथे कोणास कळला नाही, पण तो ब्राह्मण पुढे श्री स्वामी समर्थांचा भक्त झाला. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.